मनसे अध्यक्ष राज ठाकरे हांणी पूर्व नियोजित अयोध्या दौरो स्थगीत कित्याक केलो ह्या विशींचे मोनेपण निमाणे सोडले। ह्या दौऱ्याक उत्तर प्रदेशांतल्या खासदार ब्रिज भूषण सिंह हांणी विरोध करीत राज ठाकरे हांणी उत्तर भारतीयांची माफी मागची अशी मागणी केली। पूण हो सगळो आपल्या विरोधान रचिल्लो कट आशिल्लो अशें राज ठाकरेन म्हणलें। आपूण हट्ट करून वचपाचे थारायल्ले जाल्यार मनसेचे हजारो कार्यकर्ते अयोध्येक येवपाचे आनी थंय जर कितेंय घडिल्लें जाल्यार हे कार्यकर्ते उत्तर भारतीयांच्या आंगार वचपाचे आनी मागीर तांच्या आड केशी दाखल जावपाच्यो आनी ऐन वेंचणुकेच्या वेळार कार्यकर्त्यांक त्रास दिवपाचे देखून हांवें अयोध्या दौरो रद्द केला अशें राज ठाकरेन म्हणलें। आणि एक वेळ अशी आली की मला माझ्या असं संपूर्णपणे लक्षात आलं की हा ट्रॅप आहे, हा सापळा आहे। आपण या सापळ्यामध्ये अडकलं नाही पाहिजे। ज्यांना ज्यांना माझी अयोध्या वारी खुपली होती असे अनेक जण होते आणि मग त्या सगळ्यांनी सगळ्या गोष्टी मिळून सगळा आराखडा आखला गेला। परंतु ज्या प्रकारचं माहोल तिकडे उभं केलं जात होतं, मी उद्या तिथे समजा हट्टाने जायचं असं समजा ठरवलं असतं। मला माहिती आहे की आपल्या पक्षामधले हजारो आपले महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्रातनं असे अनेक असे माझे अनेक हिंदू बांधव हे तिकडे अयोध्येला आले असते आणि तिथे जर काही झालं असतं तर आपली पोरं तर गेली असती अंगावर। तुमच्यावरती केसेस टाकल्या गेल्या असत्या, तुम्हाला जेलमध्ये सडवलं गेलं असतं आणि हकना काही कारण नसताना तुमच्यावरती अनेक केसेस आणि जेलमध्ये जाणं आणि त्या केसेस परत तिकडे चालवणं आणि तो ससेमिरा जेव्हा तुमच्या पाठीशी लावला असताना, हे इथे बाळा नांदगावकर बसलेत, नितीन सरदेसाई बसलेत, मी यांच्याशी बोलत होतो। मी म्हटलं मी आपली पोरं म्हटलं मी हकना घालवणार नाही अशी। आणि मग बरोबर त्यावेळेला अनेक प्रमुख सगळे पदाधिकारी त्यावेळेला तिकडे बरोबर येणार होतेच। या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती तुमच्यावरती सगळ्यांवरती तिकडे केसेस टाकल्या गेल्या असत्या आणि ऐन निवडणुकीच्या वेळेला त्या सगळ्या गोष्टी लावल्या असत्या आणि निवडणुकीच्या वेळेला इकडे कोणीच नसतं। हा सगळा ट्रॅप होता।